आपण एका अत्यंत धक्कादायक पण खूपच रंजक असा विचाराने सुरुवात करूया. म्हणजे विचार करा, आपण ज्यांच्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवतो तेच लोक आपल्याला सर्वात मोठा धोका देऊ शकतात. आणि ज्यांना आपण शक्यतो टाळतो किंवा विरोधक मानतो तेच आपले सर्वात मोठे पाठीराखे बनू शकतात. होय, मुळात हा विचारच पचवायला खूप जड जातो माणसाला. कारण आपण सगळेच अशा एका समाजात वाढलोय जिथे मैत्रीला सर्वोच्च स्थान दिले जाते. अगदी बरोबर. आणि आजच्या या सखोल चर्चेत आपण याच वास्तवाचा वेध घेणार आहोत. आज आपण रॉबर्ट ग्रीन यांच्या द 48 लॉज ऑफ पॉवर या अत्यंत गाजलेल्या पुस्तकातील नियम क्रमांक 2 चे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. आणि हा नियम खूप स्पष्ट आणि थेट आहे. तो सांगतो की मित्रांवर कधीही जास्त विश्वास ठेवू नका आणि शत्रूंचा वापर कसा करायचा ते शिका. म्हणजे हे ऐकल्यावर पहिली प्रतिक्रिया अशीच येते की हा विचार किती क्रूर आणि अन्यायकारक आहे. पण आजच्या या चर्चेचे उद्दिष्टच हे आहे की वरवर भावनाशून्य वाटणारा हा नियम मानवी स्वभावाच्या कसोटीवर कसा खरा ठरतो हे उलगडून दाखवणे. एक्झॅक्टली. कारण सत्तेची समीकरणे आणि मानवी महत्वाकांक्षा यांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आपल्याला एक वेगळंच वास्तव दिसतं. आणि वैयक्तिक किंवा व्यावसायिक आयुष्यात या नियमाचा वापर कसा करता येईल हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. हो ना. मला इथे एक उपमा द्यायला नक्कीच आवडेल. म्हणजे मित्रांवर आंधळा विश्वास ठेवणे म्हणजे ना एखाद्या सुरुंग पेरलेल्या मार्गावरून डोळ्यांवर पट्टी बांधून चालण्यासारखं आहे. अच्छा, म्हणजे धोका आहे पण तो दिसत नाहीये. हो, कारण तिथे आपल्याला वाटते की आपण सुरक्षित आहोत, आपले स्वतःचे लोक आजूबाजूला आहेत. पण प्रत्यक्षात धोका सर्वात जास्त तिथेच असतो, कारण आपण सर्वात बेसावध असतो. खरंय. आणि यात सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे मैत्री आणि मानवी भावनांमागील जे मानसशास्त्र आहे ते खूप गुंतागुंतीचं आहे. म्हणजे नक्की काय घडते या भावनांच्या खेळात? कारण आपण मैत्रीला आपोआपच निष्ठेचे प्रमाणपत्र मानून चालतो. तिथेच तर आपली गल्लत होते. बहुतांश लोकांना वाटते की मैत्री म्हणजे आपोआप मिळणारी निष्ठा, पण तसं नसतं. मैत्री ही मुळात भावनांवर, जुन्या आठवणींवर आणि एका वैयक्तिक जोडणीवर आधारित असते. म्हणजे त्यात तर्क कमी आणि भावना जास्त असतात. अगदी बरोबर. आणि बघा, जिथे भावना असतात तिथे केवळ प्रेम किंवा जिव्हाळा नसतो, त्यासोबतच मत्सर, खूप साऱ्या अपेक्षा आणि निराशा देखील असतेच. म्हणजे जेव्हा एखादा मित्र यशस्वी होतो तेव्हा आनंदासोबतच इतर भावनाही निर्माण होतात. होय, जेव्हा मित्र यशस्वी होतो तेव्हा आनंदाचा मुखवटा असतोच, पण आतून कुठेतरी त्यालाच का आणि मला का नाही अशी एक तुलना सुरू होते. अरे छा. किंवा त्याला माझ्यापेक्षा जास्त संधी का मिळत आहेत हा विचार नकळतपणे मनात येतो. आणि हे काही ते लोक वाईट असतात म्हणून नाही, तर तो मानवी स्वभाव आहे. इथे जर मित्र हे आपल्या यशाचे सर्वात मोठे वाटेकरी असायला हवेत, तर माणसाचा असा स्वभाव का असतो की एखाद्या अनोळखी व्यक्तीचं यश त्याला अगदी सहज चालते, पण स्वतःच्या मित्राच्या यशाने त्याला असुरक्षित का वाटते? खूपच कळीचा प्रश्न विचारलात. मुळात हा माणसाचा अत्यंत नैसर्गिक असा स्वभाव आहे. आपण आपली तुलना कधीही दूरच्या लोकांशी करत नाही. म्हणजे आपण स्वतःची तुलना इलॉन मस्कशी करणार नाही. एक्झॅक्टली. आपण आपली तुलना नेहमी आपल्या जवळच्या लोकांशी, आपल्याच स्तरातील लोकांशी करतो. मग ते करिअर असो, पैसा असो किंवा यश असो. अच्छा, म्हणजे मित्राचे यश हे आपल्याला आपल्या स्वतःच्या अपयशाची जाणीव करून देते तर? होय. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिपरिचयाचे धोके. मित्रांना तुमची केवळ बलस्थानेच माहीत नसतात, तर तुमचे सर्वात कमकुवत दुवे देखील माहीत असतात. खरंय. त्यांनी आपले जुने अपयश, आपला सुरुवातीचा संघर्ष जवळून पाहिलेला असतो. म्हणजे त्यामुळे होतं काय की तुमचा प्रगतीला ते नकळतपणे होरोत करू शकतात. त्यांना तुमच्या त्या जुन्या आवृत्तीची सवय असते आणि तुमचा झालेला विकास त्यांना अस्वस्थ करू लागतो. म्हणजे त्यांना वाटते की हा तर कालपर्यंत माझ्यासोबत होता, आज अचानक माझ्यावर कसा गेला? अगदी तेच. सत्तेचे संतुलन बिघडते. आणि म्हणूनच रॉबर्ट ग्रीन म्हणतात की मैत्रीत एक प्रकारचा भावनिक धोका नेहमीच दडलेला असतो. आणि जर मैत्रीत इतके भावनिक धोके आहेत, तर मग इतिहासातील महान नेत्यांनी हे सगळं कसं हाताळलं? कारण आपण इतिहासाची पाने पलटवली तर याची खूप मोठी उदाहरणे सापडतात. नक्कीच. याचं सगळ्यात प्रसिद्ध उदाहरण म्हणजे जुलियस सीझर. अरे हो, रोमचा सम्राट जुलियस सीझर. होय. सीझरने नेहमीच स्वतःभोवती अशाच लोकांचे कडे तयार केले होते ज्यांना तो आपले अत्यंत जवळचे मित्र आणि विश्वासू सहकारी मानत होता. त्याला वाटले की आपण यांना सत्ता आणि संपत्ती दिली आहे, त्यामुळे ते आपले कायम ऋणी राहतील. पण प्रत्यक्षात तसे घडले नाही. अजिबात नाही. त्याच्याच जवळच्या मित्रांनी त्याचा विश्वासघात केला आणि त्याच्या हत्येचा कट रचला.
आणि यात सर्वात धक्कादायक नाव होते मार्कस ज्युनियस ब्रुटस या त्याच्या अत्यंत जवळच्या मित्राचे. म्हणजे ज्याच्यावर त्याने अंधांप्रमाणे विश्वास ठेवला त्यानेच पाठीत खंजीर खुपसला. हो ना, कारण शत्रू विरोध करतील, हल्ला करतील हे आपल्याला आधीच अपेक्षित असते. त्यामुळे आपण ढाल घेऊन तयार असतो. पण मित्रांसमोर आपण आपला बचाव पूर्णपणे बाजूला ठेवतो. एक्झॅक्टली. मित्रांसमोर आपण ती ढाल खाली ठेवतो. त्यामुळे ते सर्वात जास्त आणि खोलवर दुखापत करू शकतात. हे खूपच भीतीदायक आहे. पण मग याला पर्याय काय? म्हणजे आपण कोणावरच विश्वास ठेवायचा नाही का? मला इथे नेपोलियन बोनापार्टची रणनीती आठवतेय. हो, नेपोलियनने यावर एक अतिशय वेगळाच उपाय शोधून काढला होता. म्हणजे त्याने आपल्या जुन्या मित्रांऐवजी चक्क आपल्या माजी विरोधकांना म्हणजे शत्रूंना प्रशासनात महत्वाची पदे दिली होती. अगदी बरोबर. आणि त्याने असे का केले? कारण त्याला मानवी मानसशास्त्राची अचूक जाण होती. पण हे ऐकायला खूप विचित्र वाटते ना. म्हणजे ज्याने तुमच्या विरुद्ध युद्ध केले त्याला अधिकार द्यायचे? वरवर विचित्र वाटते, पण त्यामागे एक लॉजिक आहे. जुने मित्र त्यांच्या जुन्या नात्यामुळे नेहमीच विशेष वागणुकीची अपेक्षा करत असतात. त्यांना वाटते की आम्ही जुने आहोत, आम्हाला काही सिद्ध करण्याची गरज नाही. अच्छा, म्हणजे त्यांना सर्व काही गृहीत धरायची सवय लागते. होय, पण माजी विरोधकांची स्थिती याच्या अगदी उलट असते. जेव्हा तुम्ही एखाद्या शत्रूला, जो पराभूत झाला आहे, त्याला दुसरी संधी देता, तेव्हा तो विश्वास मिळवण्यासाठी अधिक मेहनत घेतो. कारण त्याला नव्याने स्वतःला सिद्ध करायचे असते. एक्झॅक्टली. तो जास्त निष्ठावान बनतो, कारण शत्रूला संघर्षाची आणि हरण्याची किंमत माहीत असते. संधी दिल्याबद्दल तो खऱ्या अर्थाने कृतज्ञ असतो. आणि इथेच खरी रंजक गोष्ट समोर येते. म्हणजे मला इथे पुन्हा एक उपमा सुचतेय. सांगा ना. एखाद्या जुन्या शत्रूला कामावर ठेवणे म्हणजे एखाद्या बेघर कुत्र्याला आसरा देण्यासारखे आहे. ज्याला रस्त्यावरील संघर्षाची जाणीव आहे, त्यामुळे तो आयुष्यभर तुमचा कृतज्ञ राहील. वाह, खूप छान उपमा आहे ही. आणि याउलट मित्राला कामावर ठेवणे म्हणजे एखाद्या लाडावलेल्या मांजराला पोसण्यासारखे आहे. ज्याला सर्व काही आयते मिळण्याची सवय असते आणि जे कधी तुमचे उपकार मानत नाही. अगदी चपकल बसते ही उपमा. कारण शत्रूला त्याच्या नेत्याबद्दल कोणतीही चुकीची अपेक्षा नसते. त्याला माहीत असते की विश्वास हा कृतीतून कमवावा लागतो. पण नेपोलियन आणि सीझरच्या गोष्टी ऐकायला छान वाटतात. आजच्या आधुनिक कॉर्पोरेट आणि व्यावसायिक जगात ही रणनीती कशी लागू होते? कारण राजकारण वेगळं आणि आपला व्यवसाय वेगळा. तसं नाहीये. आजच्या जगातही हा नियम तितकाच प्रभावी आहे. म्हणजे बघा, केवळ मैत्रीच्या आधारावर एखाद्याला महत्वाची जबाबदारी देणे हा व्यवसायासाठी अत्यंत धोकादायक निर्णय असू शकतो. म्हणजे आपण पाहतो की अनेक लोक स्टार्टअप सुरू करतात आणि आपल्या जिवलग मित्रालाच मॅनेजर बनवतात. हो, आणि सुरुवातीला सर्व खूप चांगले वाटते. 2 मित्र एकत्र काम करत आहेत अशी रोमॅन्टिक कल्पना असते. पण जेव्हा कामात चुका होऊ लागतात तेव्हा खरी अडचण येते. म्हणजे तो जवळचा मित्र असल्यामुळे त्याच्यावर टीका करताना संकोच वाटतो. एक्झॅक्टली. बॉसच्या भूमिकेत असलेल्या मित्राला त्याला जबाबदार धरणे कठीण जाते आणि याचा सर्वात मोठा फटका इतर कर्मचाऱ्यांना बसतो. अरे हो, कारण इतर कर्मचाऱ्यांना हा पक्षपात अगदी स्पष्टपणे दिसतो. होय, त्यांना दिसतं की बॉसच्या मित्राला वेगळा न्याय आणि आपल्याला वेगळा न्याय मिळतोय. मित्राने चूक केली तर दुर्लक्ष केले जाते. यामुळे ऑफिसमध्ये असंतोष वाढतो. आणि शेवटी मैत्रीही तुटते आणि व्यवसायाचेही मोठे नुकसान होते. अगदी बरोबर. कारण समस्या मैत्रीत नाहीये, समस्या आहे वैयक्तिक निष्ठा आणि व्यावसायिक क्षमता यांची गल्लत करण्यात. म्हणजे मित्रांना विशेष सवलतींची अपेक्षा असते, पण माजी स्पर्धक किंवा विरोधक कधीच कोणतीही अपेक्षा ठेवत नाहीत. खरोखर आश्चर्यकारक गोष्टी घडू शकतात. कारण तिथे भावनिक ओझे नसते, केवळ व्यावसायिक आदर असतो. एक्झॅक्टली. तर या सगळ्याचा नेमका अर्थ काय? म्हणजे याचा अर्थ असा आहे का की आपण व्यवसायात भावनाशून्य रोबोट बनले पाहिजे आणि मित्रांना कायमचे दूर ठेवले पाहिजे? नाही, अजिबात नाही. जर आपण याचा व्यापक दृष्टिकोनातून विचार केला तर मित्रांना दूर ठेवणे हा या नियमाचा उद्देश नाहीच मुळी. मग सुवर्ण मध्य कसा गाठायचा? हा नियम मुळात आपल्याला सावधगिरी बाळगण्यास शिकवतो. तो सांगतो की वैयक्तिक निष्ठा आणि व्यावसायिक योग्यता यात स्पष्ट सीमारेषा आखायला शिका. म्हणजे हा नियम मित्रांना सोडून देण्यास सांगत नाहीये. नाही. मित्र काळजीपूर्वक निवडा, विश्वास हळूहळू ठेवा. मैत्री म्हणजे आपोआप निष्ठा मिळेल असे कधीच गृहीत धरू नका. म्हणजे लोकांचे मूल्यांकन त्यांच्या नात्याच्या लांबीवरून नाही, तर त्यांच्या कृती आणि चारित्र्यावरून करा. अगदी बरोबर. पैसा, नेतृत्व आणि सत्ता याबाबतचे मोठे निर्णय घेताना भावनांना बाजूला ठेवून अत्यंत वस्तुनिष्ठपणे विचार करणे आवश्यक असते. म्हणजे विश्वास हा एकदाच देण्याची गोष्ट नाही, तर तो कृतीतून वारंवार कमावला गेला पाहिजे. होय. आणि दुसरीकडे
एखाद्याने भूतकाळात विरोध केला म्हणून त्याला कायमचे नाटारूही नका. माणसे आणि परिस्थिती बदलतात. आजचे शत्रू उद्याचे निष्ठावान मित्र बनू शकतात. पण प्रत्यक्ष आयुष्यात एखाद्या व्यक्तीच्या कृती आणि आपला त्याच्याबद्दलचा भावनिक दृष्टिकोन यात आपण फरक कसा ओळखायचा? कारण मित्र समोर असला की भावनांमध्ये येताच ना. तिथेच तर तुमची परीक्षा असते. स्वतःला एक साधा प्रश्न विचारायचा. जर ही व्यक्ती माझी मित्र नसती तरीही मी तिला या जबाबदारीसाठी निवडली असती का? अच्छा, म्हणजे जर उत्तर नाही असेल तर आपण भावनिक निर्णय घेत आहोत हे समजून जायचे. एक्झॅक्टली. म्हणूनच या संपूर्ण चर्चेचा मुख्य निष्कर्ष मी असा सांगेन की मित्र आणि शत्रू ही केवळ लेबल्स आहेत. ती नेहमी माणसाचं वर्तन ठरवत नाहीत. खरंय, परिस्थिती बदलली की लोक बदलतात. हो, कधीकधी अत्यंत जवळचे मित्र विश्वासघात करतात कारण त्यांच्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत. आणि कधीकधी ज्यांना आपण शत्रू मानले होते ते संकटकाळी सर्वात जास्त निष्ठावान राहतात. कारण त्यांना स्वतःला सिद्ध करायचे असते. होय, त्यामुळे माणसांची क्षमता ओळखा आणि जिथे खऱ्या अर्थाने कृतीतून निष्ठा दिसेल तिथेच तिचा आदर करा. खूपच सखोल असा हा विचार आहे. आणि मला वाटतं श्रोत्यांनी आजच्या या चर्चेतून हे नक्की घ्यावं की आयुष्यातील नातेसंबंधांकडे केवळ नाते म्हणून न पाहता त्यांच्या क्षमता आणि कृतीच्या चष्म्यातून पाहावे. अगदी बरोबर. हा वस्तुनिष्ठ दृष्टिकोन अवलंबला तर आपण अनेक अनावश्यक धोक्यांपासून स्वतःचा बचाव करू शकतो. आपण आजपर्यंत मित्रांच्या धोक्याबद्दल खूप बोललो. सीझर आणि नेपोलियनच्या गोष्टींमधून मानवी स्वभावातील असुरक्षितता समजून घेतली. पण थांबण्यापूर्वी स्वतःला एकदा हा एक प्रश्न नक्की विचारून पहा. जेव्हा तुमचा एखादा जवळचा मित्र अचानक खूप यशस्वी होतो, तो खूप पुढे निघून जातो, तेव्हा तुमच्या मनात नकळतपणे असुरक्षिततेची आणि मत्सराची भावना निर्माण होते का? असे तर नाही ना की कोणाच्या तरी प्रगतीच्या मार्गात आडवा येणारा तो धोकादायक मित्र दुसरे तिसरे कोणी नसून आपण स्वतःच आहोत.